नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पाठीमागील व्हिडिओमध्ये आपला पूर्ण झालेला होता प्रॅक्टिस सेट 26 सोडवून कंप्लीट केलेला होता. या व्हिडिओमध्ये आपल्याला काय बघायचं आहे, मल्टिप्लिकेशन ऑफ इंडायसेस विथ सेम बेस. म्हणजे ज्यांचा सेम बेस आहे त्यांचं काय करायचं आहे, आपल्याला मल्टिप्लिकेशन करायचं आहे. त्या अगोदर तुम्हाला बेस काय आहे आणि इंडेक्स काय आहे हे महत्त्वाचं माहिती असणं गरजेचं आहे. महत्त्वाचं आहे की जर समजा 4 आणि इकडे ह्याच्यावर 2 लिहिलं तर ह्यामध्ये बेस किती आहे 4 आणि इंडेक्स किती आहे 2 हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. मग आपल्याला काय बघायचं आहे, मल्टिप्लिकेशन ऑफ इंडायसेस विथ सेम बेस. पण त्या अगोदर एक गोष्ट लक्षात ठेवा, जर मी असं एक्झाम्पल लिहिलं 3 raised to 2 जर एखाद्याचा इंडेक्स जर 2 असेल, एखाद्या संख्येचा जर इंडेक्स किती असेल 2 असेल तर काय म्हणू शकतो आपण, त्याचा काय आहे तो स्क्वेअर. त्याचा काय स्क्वेअर म्हणजे ह्याचा अर्थ काय, 3 चा स्क्वेअर 2 म्हणजे 3 चा स्क्वेअर. जर समजा आता एक दुसरं एक्झाम्पल घेतलं की 16 आणि ह्याच्या डोक्यावरती 2 लिहिलं तर आपण ह्याला डायरेक्ट काय म्हणू शकतो 16 स्क्वेअर. काय म्हणू शकतो ह्याला 16 स्क्वेअर. कोणाचा स्क्वेअर 16चा स्क्वेअर. तिसरं एखादं एक्झाम्पल बघा, जर मी इथे घेतलं 19 आणि ह्याच्या डोक्यावरती 2 लिहिलं तर ह्याला काय म्हणायचं 19 स्क्वेअर. काय म्हणायचं ह्याला 19 स्क्वेअर. किंवा ह्याला असं म्हणत बसलं 19 raised to 2 असं म्हणायची काही गरज नाही. 19 स्क्वेअर, 16 स्क्वेअर, 3 स्क्वेअर असं लिहिलं तरी सुद्धा, असं म्हणलं तरी सुद्धा चालेल. हे तर स्क्वेअरच्या बाबतीत झालं. पण जर असं असेल समजा 5 raised to 3 असं जर लिहिलं तर काय म्हणायचं ह्याला 5 क्यूब. काय म्हणायचं ह्याला 5 क्यूब. इकडे काय लिहिलं आपण 3 स्क्वेअर आणि इथं 5चं काय म्हणायचं, 5चं काय क्यूब. 5चं क्यूब. दुसरं एक्झाम्पल घेतलं 7 लिहिलं आणि 3 लिहिलं डोक्यावरती तर 7 क्यूब. हा सुद्धा काय 7चा क्यूब झाला. तिसरं एक घेतलं 3 आणि ह्याच्या डोक्यावरती परत 3 लिहिलं तर हा काय झाला 3चा क्यूब झाला. 3चा क्यूब. हे एक लक्षात असू द्या. आता आपण मूळ एक्सरसाइज करूया. मूळ एक्सरसाइज म्हणजे काय होतं आपलं, ज्यांचा बेस सेम आहे त्यांचा गुणाकार कसा करायचा असतो. आता बेस सेम असणार एक एक्झाम्पल बघा, जर मी 7 raised to 2 हे घेतलं इंटू 7 raised to समजा 5 घेतलं किंवा 5च्या ऐवजी 3 घेतलं. आता ह्यांच्यामध्ये मला सांगा, हे जे दोन एक्झाम्पल, एक एक्झाम्पल लिहिले फळ्यावरती, त्यांचं बेस तुम्हाला सेम दिसतंय आहे की नाही. त्यांचं बेस काय दिसतंय, सेम दिसतंय. मग बेस जर सेम असेल तर ह्यांचा गुणाकार कसा करायचा, फक्त काय म्हणते आपल्याला सिम्प्लिफाय म्हणते. त्याच्यामध्ये काय म्हणते, फक्त आपल्याला सिम्प्लिफाय म्हणते क्वेश्चनमध्ये. तर ह्यांचा गुणाकार करताना कसा करायचा, उत्तरामध्ये एकदम सोपं आहे. प्रश्न आहे असला 7 raised to 7 स्क्वेअर इंटू 7 क्यूब इज इक्वल टू, दोघांचा बेस सेमच आहे मग एकदाच बेस लिहायचा. दोघांचा बेस सेम आहे म्हणून काय करायचं, एकदाच लिहिलं आणि कंसात काय करायचं, वरच्या दोघांची बेरीज करायची म्हणजे 2 + 3. काय करायचं 2 + 3 इज इक्वल टू 7. 2 + 3 म्हणजे किती 5 झालं. एवढंच करायचं 7 raised to 5. आता हे तुम्हाला समजून सांगतो कसं आलं 7 raised to 5 आणि मी ह्यांची बेरीजच काढली. आता बघा एक्झाम्पल काय होतं आपलं 7 स्क्वेअर इंटू 7 क्यूब असं म्हणतो, बरोबर. मग मी उत्तर काय म्हणून तुम्हाला वेगवेगळं घ्या. मग मी असेही करत 7 स्क्वेअर इंटू 7 क्यूब परत इज इक्वल टू 7 स्क्वेअर म्हणजे 7चा किती वेळा गुणाकार, 7चा किती वेळा गुणाकार होतोय, स्क्वेअर म्हणजे 2 वेळा म्हणजे असंच की 7 म्हणजे 7. इथे ह्याच्या वेळेला फक्त 7 नाही, इथे डबल लिहिलं परत इंटू 7 क्यूब. 7 क्यूब म्हणजे 7 इंटू 7 इंटू 7 किती वेळा गुणाकार, 3 वेळा. क्यूब म्हणजे 3 वेळा गुणाकार आणि इज इक्वल टू, आता बघा एकूण 7 किती वेळा, 1 2 3 4 5 मी 7 एकदाच लिहिलं नाही, किती वेळा गुणाकार होता 5 वेळा. म्हणून मी असं आपण सोडवताना कोणत्या पद्धतीने सोडवायचं, ह्या पद्धतीने सोडवायचं. ही पद्धत घ्यायची नाही, हे फक्त काय केलं मी समजण्यासाठी लिहिलेलं आहे. हे झालं तुमचं उत्तर. आता आपल्या प्रॅक्टिस सेटमध्ये बघा कोणती कोणती गणित आहेत आणि कशी सोडवायची आहे सुद्धा. बेस सेम आहे का, ह्यांचा बेस सेम आहे म्हणून आपण काय करतो, हे सगळं सॉल्व करतो. बरं आता बघा पहिलं एक्झाम्पल 7 raised to 4 इंटू 7 स्क्वेअर. उत्तरात काय करायचं 7 raised to 4 इंटू 7 स्क्वेअर इज इक्वल टू 7 फक्त एकदाच लिहायचं, ह्या दोघांच्या ऐवजी एकदा. आणि काय करायचं वरच्या दोघांना 4 + 2 बेरीज म्हणजे 7 raised to किती आलं 6. पहिलं एक्झाम्पल झालं. आता दुसरं एक्झाम्पल बघा
दुसरं एक्झाम्पल काय आहे -11 रेज टू 5 इंटू -11 रेज टू 2. परत उत्तरात क्वेश्चन आहे हा सगळ्यांचा इंटू -11 रेज टू 2. परत इज इक्वल टू ह्या दोघांच्या ऐवजी एकदाच घ्यायचं. बेस काय असू द्या, प्लस असू द्या मायनस असू द्या, आपल्याला ते शिवाय दिलं गेलं नाही. फक्त आपल्याला इंडेक्स बघायला -11 घेतलं आणि कॉन्स्टंट घ्यायचं 5 + 2 इज इक्वल टू -11 रेज टू 7. 5 आणि 2 किती 7. एक एक्झाम्पल पुढचं बघा. तिसरं 6/7 रेज टू 3 इंटू 6/7 रेज टू 5. उत्तरात आहे असं लिहूया 6/7 रेज टू 3 इंटू 6/7 रेज टू 5 इज इक्वल टू करायचं एकदाच लिहायचं 6/7 वरच्या दोघांची बेरीज 3 + 5 इज इक्वल टू 6/5. 3 आणि 5 किती 8. हे झालं तिसरं उत्तर. आपल्याला इतर कुठलीही संख्या दिली त्याच्याशी काहीही देणं घेणं नाही. इंडेक्सला फक्त बघायचं त्यांची बेरीज करायचं, बाकी काय तर त्या बदल केले कमी त्या बदल केले गेलं आहे असंच. तसं चौथं गणित बघा -3/2 रेज टू 5 इंटू -3/2 रेज टू 3. उत्तरात काय करायचं आहे असंच -3/2 रेज टू 5 इंटू -3/2 रेज टू 3. परत इज इक्वल टू करायचं ह्या दोघांच्या ऐवजी एकदाच -3/2 आणि वर काय करायचं 5 + 3 इज इक्वल टू -3/2. -3/2 ह्याला काहीच बदल नाही केलेला आहे असं फक्त एकदा लिहिलं. 5 आणि 3 किती 8. मग आता प्रश्न किती राहतील फक्त 5वा आणि 6वा. काही बदल नाही, इंडेक्स फक्त बेरीज करायची, बाकी काही बदल करायचा नाही. तुम्ही ह्या पद्धतीने काय करायचं प्रॅक्टिस 1/27. ही प्रॅक्टिस 1/27 मध्ये ही 4 गणितं सोडवली, फक्त 2 गणितं राहिले. 2 गणितं तुम्ही सोडवायचे मनाने आणि ही 4 पण लिहायचे तुम्ही. आणि काय करायचं माझ्या नंबरवरती फोटो काढून पाठवायचा आहे. ओके.